मधुमेह झाला की रुग्णांवर खाण्यापिण्याचे अनेक बंधनं येतात. विशेषतः साखरेचा अंश निर्माण करणारे पदार्थ आहारातून वर्ज होतात. त्यामुळे मधुमेहींना भात खाणं टाळावं लागतं. मात्र आता मधुमेहींना त्याची चिंता करण्याची गरज उरलेली नाही, कारण शेतकऱ्यांनी शुगर फ्री भात उत्पादनाला सुरुवात केली आहे. त्यामुळे मधुमेहींना आहारात भाताचा आस्वाद नक्की घेता येणार आहे. भंडारा जिल्ह्यातल्या एका प्रयोगशील शेतकऱ्यानं या शुगर फ्री भाताची यशस्वी लागवड केली आहे. 3 एकरात पसरलेलं हे धानाचं पीक डॉक्टर संजय एकापुरे या प्रयोगशील शेतकऱ्याचं आहे. या धानाची अनेक वैशिष्ट्ये आहेत. RNR 15048 असं या धानाच्या वाणाचं नाव असून मधुमेहग्रस्त रुग्णांसाठी हे धान अत्यंत फायदेशीर आहे, कारण या धानामध्ये ग्लायसेमिक इंडेक्स कमी असल्यामुळे लो शुगर तांदळाची निर्मिती होते. साधारणतः धानाच्या पिकाला 140 दिवस लागतात, तर RNR 15048 धानाचं वाण केवळ 125 दिवसात तयार होतं, त्यामुळे शेतकऱ्याचा उत्पादन खर्च कमी होतो. एकापुरे यांनी या वाणाची निवड करण्यामागे खास कारण आहे. त्यांना वयाच्या 17व्या वर्षीच मधुमेहाचा त्रास सुरू झाला, त्यामुळे भात खाण्यावर नियंत्रण आलं होतं. मधुमेहींनाही भाताचा आस्वाद घेता यावा यासाठी एकापुरे यांनी RNR 15048 या वाणाची लागवड केली. साखर असलेला म्हणजे ज्याचं लो ग्लायसेमिक इंडेक्स आहे आणि शरीराला जे आहे ताकद पाहिजे, तर त्या ताकदीसाठी जे आहे प्रोटीन भरपूर आहे अशी एक व्हेरायटी जी आहे आम्हाला कोटांगले साहेबांनी सांगितली आणि आम्ही त्याची एक लागवड केलेली आहे. या व्हेरायटीमध्ये प्रोटीनचं प्रमाण जास्त आहे आणि ग्लायसेलसुद्धा 50%च्या खाली असल्यामुळे जे डायबिटिक पेशंट आहेत त्यांना खाण्याच्या योग्य हा धान आहे. भंडारा आणि गोंदिया जिल्हा भात उत्पादनासाठी प्रसिद्ध आहेत. एकापुरे यांनी 9 एकर शेती केली असून त्यापैकी 3 एकरमध्ये त्यांनी या शुगर फ्री धानाची लागवड केली आहे. हे वाण त्यांनी तेलंगणा राज्यातून आणलं असून गादी वाफ्यावर पट्टा पद्धतीचा अवलंब केला आहे. 2 रोपांमध्ये 6 इंच तर रोप ओळीत 8 इंच अंतर ठेवलं आहे, त्यामुळे पिकावर रोगराईचा प्रादुर्भाव झाला नाही. तसंच लागवड खर्च आणि मजुरीच्या खर्चातही बचत झाली आहे. एकापुरे यांना धान लागवडीसाठी एकरी 35,000 रुपये खर्च आला असून 3 एकरांमध्ये त्यांना साधारणतः 1.5 लाखांचं उत्पादन अपेक्षित आहे. आगामी काळात या वाणाचं उत्पादन वाढवण्याचा एकापुरे यांचा मानस आहे. आज पूर्व विदर्भातील भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली हे जिल्हे धान उत्पादनात आघाडीवर आहेत. या जिल्ह्यांमध्ये तांदळाच्या विविध वाणांचं उत्पादन घेतलं जातं. मात्र एकापुरे यांनी प्रथमच शुगर फ्री धानाची लागवड करून शेतकऱ्यांसमोर एक वेगळा आदर्श निर्माण केलाय. माधव चंदनकर सह ब्युरो रिपोर्ट, झी मीडिया, भंडारा.